बाबा माझे भाग घ्या तरी मी बाबा बाबा माझे भाग घ्या तरी मी आईच्या होतो बाबा माझे बाबा महापश्चाताप जुहाचं की ते बरवाय कर घेतला बाबा बाप हे गेल तर बाबा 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 तुझा आनंद बाबा मी जातो बाबा बस पड बाबा आनंद बाबा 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 की जातो बाबा बाबा की आम्ही डॉक्टरांकडे बाबा डॉक्टरांकडे म्हणा मागे एक दमडी ना देवा देवा आता मला कोण पैशाची मदत करतो देवा आता पैशाची कोण मदत करतो बाळा आनंद तुझे बाप आता हल रे पुन्हा तुझे बाप आता हरलो तू काय जन्म दिला खरं पण तू चढील आहे काहीच का पुन्हा तू चढील आहे काहीच करतो ना मागा माफ कर पुन्हा मागा माफ कर तुझे आई अरे हाय तुझे बरे जाऊ जा पण खूप विचार कर पुन्हा तुझे बरे आम्ही काहीच करू पावला पुन्हा आम्ही काहीच करू पावला या घराशिवाय माझ्याकडे काय नारे पुन्हा या घराशिवाय माझ्याकडे काय आईने शिकपणा घेईल कर सावकाराची होती माझ्या रात्री काय जाणार पुन्हा माझ्या काय जाणार बाबा तू काही नोकरी उचलून घेऊन सावकार आली कर तिथं पुन्हा तू कर दी पुन्हा हे मागत खबर पुन्हा तू कर तिथं बाबा सावकाराला पैसे देऊ असाच मना पश्चाताप गेला बाबा म्हातारा नोकरी मिळण्यात आल्या कुणी काम कर सुद्धा त्या सावकाराला कर्ज हाव पवित्र बाबा हाव पवित्र बाबा तू पहिले बरं जा बाबा तू पहिले बरं जा आनंदा मागेल पुन्हा आहे बाबा तुका आजपर्यंत काहीच कळलं नाही बाबा त्याच्याबद्दल तू काय विचार केला आई बाबाला तुका आशीर्वाद असं पुन्हा तुका आई बाबाला आशीर्वाद असा तुझे बऱ्या जातं रे पुन्हा तुझे बऱ्या जातं तू होड सावकार असलो तू होड पैशकार नसलो पण तू होड पैशकार झालं मी घेऊन तू लोकांक विसर नका लोकांक इन्सल्ट करणार का अहंकार गर्व गमन घ्या तेव्हा सुद्धा कुमार ना पुन्हा तू अहंकार गर्व करणार का सगळ्याकडे प्रेमार वाग होता ही गोष्ट तुझ्या बाबा सांगितली ही तू लक्षात घेऊन घे पुन्हा तू ही लक्षात घेऊन तुझे पुन्हा तुझे खूप बर जातील बाबा बाबा मी जातो बाबा माझे बाबांनी हात काही सोडले बाबा बरोबर बाबा बरोबर बाबा माकडे बाबा माकडे बाळा बाळा आनंद काय ती गोष्ट आज साधू पुता बाळा आनंद तुझ्या भाव असेल पुता बाबा तो आता खर असा खबर त्याला तू शोधून काढ का 20 वर्षा पाठी तुम्ही एवढी आई मोठा जन्मात तू पहिले झालं नागेश पुढे जाऊ तुम्ही चाललं
तू गेला आहे दूध करता काय काय ओसू केला ते गेलं संभाळ कर तुझा ते गेलं ते गेलं संभाळ कर तुझा मागे भावाचा क्लास खबर आहे बाबा त्या पोलीस साहेबा 300 रुपये खय गेला पण खबर नाही का तू तुझ्या भावाच शोधून होता आणि बऱ्या संसार करणार होता बऱ्या संसार करणार आणि आई बाबा तुम्ही नाव रचता बाळा आनंद आणि एक गोष्ट आई लक्ष्मी सांग बाबा तिथे सांग आम्ही त्यानंतर आमच्या दुकानी कडी एका एक चढून दोघांनी नजर एक कडे पर सरकार गोष्टी जळर होता हिची अधुरी गहन नगर हा बाबा हा हिची आम्ही तुमच्या पाठी बळा नव्हतं रस्ता आम्ही तुमच्या पाठी बळा नव्हतं बाळा आनंद तू गेली आहे सोडून मागे कायमची गेली आई काही वचो कोण सामान जीवन जगू बाबा कोण सामान जीवन जगू या जगाचे तुम्ही मागा एकटे सोडून गेले बाबा एकटे सोडून गेले आता कोण असं भाव ना बहीण कोणच ना बहीण बाबा कोणच ना त्या रुकावरून पडिला एक मागण्यासारखे जीवन झालं माझे बाबा एक जीवन झालं हे जीवन जगून तरी हौकीत करू बाबा जगून तरी हौकीत करू आणि बाबा मी येता तुम्ही असेकडे बाबा मी येता मागा मी हजू नका सुद्धा येता तुम्ही असेकडे बाबा बाबा माफ करा मी येता तुम्ही असेकडे
परमेश्वरा हाय किती पाप केला मग ह्या जन्मात तुम्ही माका भोगू लागले हाय कोणाले वाईट केला कोणाला त्रास दिला देवा कोणाला त्रास दिला कोणाला पसला देवा तुम्ही सांगा देवा तुम्ही सांगा देवा मागे तरी किती हा जीवन त्याच्या बोला देवा मागा तरी मागा सुद्धा हाय बरोबर घेऊन जा देवा मागा सुद्धा घेऊन जा माका हे जीवन नका आई बाबा हा सुद्धा येता तुम्ही असेल बरोबर आई हा येता तुम्ही असेल बरोबर माका हे जीवन नका हा जीवन घेऊन की तुम्ही आई आई माका समाधान आई बाबा माका समाधान बाळ आनंदा आई अरे हे कित करतो आई अरे हाव तुगे आई आत्मावर येता ती विषाची बाटली बाहेर उडय आणि हाव सांगते ऐकून घे बाळा आई बाबा मेल म्हण तू असे वाईट विचार करून घेला का आमगेल आयुष्य तिथले तसे नाही आमगेल आयुष्य सगळे आमचं देवाला आपण व्हायले अजूनही तुगे जीवनात खूप त्रास असतात त्रास नंतर मागील तुका कायमचे सुख मिळतले ती हातीतली विषाची बाटली मात्र बाहेर उडे पळ्या मागेल ऐकाय होता पुढे सुखी जातो तू पुढे सुखी जातो बाळा मनशा जन्म हो एकूच येतात एकूणपट मिळत पुता या जन्मात सुख दुःख हे सगळं पळोच्यात पडता तू भिना का आम्ही असाच तुगेल पडल्या हा वात वैता तुम्ही सांगितल्याप्रमाणे अंतिम संस्कार तयारी करता बाबा आई मागे हातात कसं तरी चूक करणार माफ करा आई माफ करा बाबा
दोघांमध्ये एकाला कोणी हे करायची तयारी करतात. आई बाबा आई बाबा मला क्षमा कर बाबा. मास्तर, हो मास्तर, घरात जाऊन बाहेर या पड्या. आज मागील पैसे वसूल केल्याशिवाय हा इंग्रजांना आज पाऊल सुद्धा बाहेर काढणार. आमगेर सावकार रे बाहेर जा बेटी बाहेर या. आज आम्ही पैसे घेऊनच होते रे असे होतात. बेटी बाहेर या. एक सर म्हणजे 5,000 नाही म्हणून 25 फुटे येईल लागेल. तुम्ही बाबा किती मिळूया बाबा तुमका कसले पैसे दिवचे असे. तू मास्तराला चढव. होय हा मास्तराला चढव. माझे नाव आनंद आणि मागील नाव जगन सेठ. तुगेर बाबा मागेलकडे 5,000 व्याजा करून 9 वर्षी झाली. आज म्हणल्यारे व्याजात रुपये सुद्धा दिला. ते पैसे व्याजासकट आम्ही उशील करून होता येला. तुगेर बाबा आम्ही अपेक्षण सांग. पैसे मागू येताना असे बापडे जाऊन येतात आणि पैसे मागू येला चोरासारखे घरात लपून रोखतात. घरात जाऊन बाहेर येतात का हा घरात वैच पटले. तुम्ही होता का हा बरोबर बघायला करून वाटता. बाबान माझ्या पहिले माका सगळे सांगितलं असं. मागे बाप माका सोडून तेव्हा घरी गेलं सावकार. तेव्हा घरी गेलो. तुम गेले 5,000 रुपये दिवसा म्हणून सांगितलं. मागे बाबान प्राण सोडले सावकार. मागे बाबान प्राण सोडले. तुम गेले पैसे हा थोडे थोडे करून पावेता सावकार. हा थोडे थोडे करून पावेता. थोडे थोडे करून पावेची म्हणजे ती गोष्ट आता ना. मागे पैसे मग आताच जाय ते सुद्धा व्याजा सकट. तुगेर बाबान मग दिता दिता मग 9 वर्ष काढले आणि मागील कर्जे तुगेर बाप बोंड मेलो. बापा फाटल्यान पसोक चढवे तयार झाला काय किती रे. सगळ्यात बसूनच दिवस काढता काय किती आपण घेऊन नाव आनंद तोंड पडला रडकून जाऊन पडला. सावकार मागेल बाबा बघाल तोडा येत नाही की ते मुलं नका सावकार. तुम गेले पैसे आज ना धनार केलं तरी हा पाहे मागेल बाप खूप इमानदार असेल सावकार. खूप इमानदार असेल. बाबान मागेला आजपर्यंत कोणाक पसेल ना सावकार. कोणाक पसेल ना. आणि आव सुद्धा कोणाक पसेल ना सावकार. बाबा थोडे दिवस टाइम द्या. तुम गेले पैसे पावेते सावकार. तुम गेले पैसे पावेता. तुगेल बाबा 9 वर्ष टाइम देऊन खिचल रे. मागेल पैसे बुडेलो आणि मागेल कर्जे बुडून मेलो. सावकार आणि मुदत वाढवून द्यायची काय काय ना. आम्ही येईल आणि पैसे घेऊन मोकळ जावं किती बरोबर लोकांना करायचं नाही. ते मी तिकडे बापू तिकडे घराकडे एक मुठी पाहिजे रे. आता मोठी घाल हे सांगून नव्हता. तुझ्या बाप्पा कर्ज गेले सा आमच्या सावकारात पैसे पैल उडे जेव्हा बरोबर जाम जाऊन जाऊ पट्टे फुल सरचे पैसे पावला म्हणे. हा बीएससी पास झाला असा. नोकरी लागून प्रत्येक महिन्यात थोडे थोडे करून गेले पैसे पावेता सावकार. पैसे पावेता. मागील पैसे थोडे थोडे कन दिवचे मागा नाका. मागील पैसे मागा पुराय आताच्या आता जाय. सावकार तुमको पाय पडा सावकार. तुमको पाय पडा. मागेल आई बाबा माझ्यासाठी 1 रुपये सुद्धा दवरिले ना.
आई बाबा मागेल आई बाबा जवळ तर पत्ता मागेल मायेचं घर सावकार या घराशिवाय आणि माझ्याकडे कितना सावकार आणि कितना हे घर तुगेले बाबाल मरे हे घर मागेल नावाचे सावकार तुगेल बाबान काढेले कर जाऊ तुका सोड दिता घर दिन झालाय मागेल पैसे आताच जुडे सावकार तुमच्याला पाया पडला सावकार तुमच्याला पाया पडला आज मागेल आई मेली आणि आईला मडे घरात असा सावकार आई मडे घरात असा आई मेली म्हणून बाबाने मनाच्या पश्चाताप झाला आणि बाबा खातेडे गेले सावकार बाबा खातेडे गेले बाबा मग काय ते सोडून देवा घरा गेला सावकार देवा घरा गेला दोन्ही मडे भरून कपडे घालताना म्हणले मागे तो 1 रुपये ना सावकार आणि बाबा तुमच्याकडे काय तुमचा आधार आहे म्हणजे हा त्यांचून हांडीव सावकार हा त्यांचून हांडीव तू खिंचाने हाण मागेल पैसे माग दे बड्डी आणि चक्रपट्टी मिळून पुरा 20,000 रुपये झाला मागेल पैसे माग दिन झाला हे घर मागेल नावाचे करून दे तू गेले आई मेली बाबा मेली म्हणून माग काही घर दिन झाला मागेल पैसे मागा आताच दे तू गेले आई बाबाले मडे हिगाच राबूचा घरात पुसून मागेल पैसे दिल शिवाय दोन्ही मडे हात लावू हासील जाग्यात पुसून पुसून होतो जाय सावकार तशे नका सावकार तशे नका मागे नाही बाबा मन गेले कंठरी स्वर्गात जर गेले हात नाक शांती मिळू द्या सावकार शांती मिळू द्या तुम गेले पाय धरून पाय पडला सावकार मागे आई बाबाला मध्ये मागे आई बाबाला मध्ये धरण करू द्या सावकार धरण करू द्या सावकार काका तू महाराज बडे कितना भी करा सावकार कितना भी करा पण माका मागे आई बाबाला मध्ये भरून धरण करू द्या सावकार धरण करू द्या हे तुमचे लोक केना विसरला सावकार केना विसरला सावकार एक सांगू तुमका अस्तित्वावर जाऊन काय काय फायदा पडे आहो बाबा खाली पावो तर त्याला किती पाया जर मिनिमम रोजगार सांगा पडे आहो बाबा गेलो पोरानो वंडर होत गए आम्ही काही गाडी रीन आहो बाबा बरे कर पडे चला पडे हे काय ना पैसे नव्हते मुळू मुळू तर रडता आहे मास्तर उपकार बिपकार ते मागे काहीच लागणार माग मागेल्या पैशा पुढे काहीच दिसणार माग पाय पडून तू काहीच उपयोग ना पण एक उपाय असा तो म्हणला तुगेल घर मागेल नावाचे सावकार आणि तुगेल आई बाबाला म्हणे तू घेऊन होतू शकता मळे घराच्या बाहेर पडला त्यांना तू हे घर सोडून होतू शकता माका मागे आई बाबाला घरातून बाहेर काढणार सावकार घरातून बाहेर तुम गेले आमना सांग मारून तरी तुम गेले कर्ज पाळतो सावकार कर्ज पावेता मागेला आई बाबा भाजीला मायच्या घरात मागा राहू द्या सावकार रामू काका तुम्ही भीक मागतात रामू काका तुम्ही तरी तुम्ही सावकारा सांगा का रामू काका तुम्ही सावकारा भीक मागता तुम्ही तरी सांगा सावकार ऐकत आले आणि माका मागे धरू तर रामू काका मागा धरू तर
मारता वाट 8 लाख क्या किती राहील माका मानहामा मागे विचारता कोणच ना मागे नशिबात मारच गावते दिवस येईल सांग मारा आणि मारा होता मागेला विचारता कोणच ना आई ना बाप कोणच ना मागेला ह्या जगात सावकार नका आणि काहीच उपाय ना जो किती आम्ही डिसिजन घेत पडे ते घेणं करच मोकळ जाऊया रामो तू हाडिले बॉन्ड पेपराचेर आनंदाली सही करून घेव आणि त्याका वाचून सविस्तर सांग सांगू सुरू करू ऐका रे ह्या बॉन्ड पेपर सुद्धा किरात मारू लागेल मरे ह्या बॉन्ड पेपराचे असे बरे असा म्हणला सावकार जगन शेठ ह्याच्याकडे मास्तर रघुनाथ हेणे 9 वर्षासाठी 5,000 रुपये घेईले ते पैसे आज म्हणल्यार दिले ना त्या पैशाची बड्डी आणि चक्रबड्डी करून पुरा बाबा 5,000 रुपये सांगितलं सावकार 50,000 वाचा डिस्टर्ब पण नका परत वयर पडले बघा त्या पैशाची आज म्हणल्यार बड्डी जाऊ चक्रबड्डी 1 रुपये दिलं सुद्धा ना आता त्याची पुराय 20,000 रुपये झाले असतात ते पैसे आज म्हणल्यार दिले ना हा सावकारने सावकार त्या सांग रघुनाथ 100 वर्ष झाले मी ते पैसे त्याच्यान जीव झाले ना ते गेले चढ आनंदान ते गेले बाप्पा गेले पैसे कर्ज त्याच्यात पावो जायन जावन ते गेले घर की नाही स्वखुशी आमगेले सावकार जगन शेट्टी नावार करूक तयार असा सोय करता का जबरदस्त बोटला घेऊ सावकार बाबा आवाज घेत करो ही आयडिया सुंदर झाला आम्ही टाइम सर बाबा बेगी तुमच्या बरोबर काम करा तू घरात ना बाहेर पडा आम्हाला दुसरं आई बाबा आई बाबा आम्ही आई बाबने रामू काका आणि तो आई बाबा आज हो आनंद तुम गेला नाही आज तुम गेला आनंद तुम गेले मायेच्या घर या सावकाराकडे माझ्या सोडून घेऊन चालला आई माफ करा आई बाबाला इच्छे दोन्ही मडी एका हालतून हे दोन आणि अंतिम संस्कार मागेल्या मायेच्या घरातून बाहेर पडतो बाबा मागेल्या माये घरातून बाहेर पडला